नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत स्वागत करतो तुमचं माझ्या वाईल्ड रिव्हर फिशिंग अँड कुकिंग या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण कटला व कन्नडी कॉमन कार्प हे मासे पॉपअप व फिडरच्या सहाय्याने रॉडवरून फिशिंग केले आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे व या व्हिडिओमध्ये आपण खूपच धमाल केली आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपणास पाहायला मिळेल की आपण कटला मासा पकडण्यासाठी कोणत्या पद्धतीचा चारा वापरला आहे व आपण तो कशा पद्धतीने लावला आहे हे आपणाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आमचे आता हे सुरुवातीचे व्हिडिओ आहेत. सो मित्रांनो, माझ्या या चॅनलला आपण जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करून आपल्या मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा. व मित्रांनो, माझे चॅनल मोनोटायझेशन व्हायचे आहे, त्याकरता आपण मला मदत करावी. मित्रांनो, आपला चॅनल जर सबस्क्राईब होऊन मोनोटाईज झाला तर मी आपणास समोर वेगवेगळ्या पद्धतीचे व वेगवेगळ्या ठिकाणाचे मासे पकडण्याचे, तसे जंगल सफारीचे वगैरे व्हिडिओ सादर करू शकेन. मित्रांनो, त्याकरता मला आपली मदतीची गरज आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओना लाईक करा, जेणेकरून माझे मनोबल वाढेल व मला प्रोत्साहन मिळेल की पुढील व्हिडिओ मी ह्याच्यापेक्षा उत्कृष्ट बनवू. मित्रांनो, प्लीज हेल्प. नमस्कार मित्रांनो, हे आपलं पॉपअप आणि फीडर आहे आणि हा आपण तयार केलेला मसाला आहे. हा मसाला ह्या पॉपअपवरती पूर्ण चांगल्या रीतीने भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा मसाला चांगल्या पद्धतीने ह्या पॉपअपमध्ये भरून घ्यायचा आहे. दाबून भरला की मसाला आतमध्ये घट बसतो व लवकर सुटत नाही पाण्यात गेला तर. हे जे गल आहे त्याच्या बाजूला जे पॉपअपचे गल आहेत ते अशा प्रकारे या पिठामध्ये असे अडकवायचे. आपला असा फीडर तयार झालेला आहे. Style is the answer to everything. A fresh way to approach a dull or dangerous thing. To do a dangerous thing with style is what I call art. मित्रांनो, इथे आपणाला पहिला मासा हुकअप झालेला आहे आणि हा मासा पहिला आपणाला कोणता आहे तो समजला नाही. पहिला आपणाला नंतर पाहिलं पाण्यातून कटला मासा आपणाला हुकअप झाला होता. मित्रांनो, खूप सुंदर माशाने इथे फाईट दिली होती व त्यात ड्रॅगचा आवाज वगैरे खूप मनमोहक ड्रॅगचा आवाज आला होता.
आजची साईज बंद करू मॅडम. राहून दे. मित्रांनो कटला लागलेला आहे, कमीत कमी एक 2 किलो साईजचा कटला आहे, फिडरवरती लागलेला आहे. आम्ही जे सकाळी चारा बनवला होता कालच्यान तो प्रयत्न केला, चारा सक्सेसफुल झालेला आहे. मित्रांनो पुढच्या व्हिडिओत आपणाला चाऱ्याची पूर्ण लिंक चाऱ्याची व्हिडिओ टाक जवळ एकदा. दुसरा अनेक चंदू मारलेला आहे आमचा. मगाशी लागला त्या साईजचाच आहे, वड तशीच आहे. चिंता दे व्हिडिओ कंटिन्यू करून चिंता. मित्रांनो कटल्याची शिकार आज पहिल्यांदा कटल्याच्या शिकारीसाठी आलो होतो आणि आज पहिल्यांदा सक्सेस मिळालेला आहे. आपण जो चारा बनवलेला कमालीचा बनला आहे त्या चाऱ्यावरतीच आपली शिकार झालेली आहे. हो कंडी आहे कंडी. थांब थांब थांब, ए एक मिनिट थांब. ऐसा थांब, ऐसा तर एक मिनिट धरायचं. चिमटा दे व्हिडिओ कंटिन्यू करतो. वर उचल नको, ते इकडे चिमटा दे. मित्रांनो कंडी लागलेली आहे. कंडी आहे, त्याला कॉमन कार्प म्हणतात. Sicker than you know. Killed a bird without a stone. Taught the dog to throw a bone. For a while, sleeping like a babe. The curiosity. Katla, you see. So leave me stranded on the carpet, head under the faucet. You're my alibi. It's fair enough you wanna cock it, hoping I'll forget following the night. Made a joke about the half-cut, ate a metaphor and later made her cry. Well, luck's been changing and it's so apparent. Got a cold white rabbit's foot at home. Start the day. Have standing on in space. I love the scenery. My happiness is misery, and nothing's like it used to be. 'Cause everybody around me's feeling sorry for himself. So why the hell am I to blame? I never underestimate the impact of the fourth wall breaking down upon my feet. The offering is never bleak. I'm listening in like a kid, just finished it, can't be undid. Leave me stranded on the carpet, head under the faucet. You're my alibi. It's fair enough you wanna cock it, hoping I'll forget following the night. Made a joke about the half-cut, ate a metaphor and later made her cry. Well, luck's been changing and it's so apparent. Got a cold white rabbit's foot at home.
मित्रांनो आपणाला आता हा तिसरा मासा गावलेला, हा ही कन्हडी आहे कॉमन कार्प. ही चांगल्या साईजची मासळी चौकलेली आहे आपणाला. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आपला एक लाईक व एक सबस्क्राईब आमचं मोटिवेशन. मित्रांनो आज हे आपणाला लागलेले मासे आहेत, टोटल 4 लागले. 3चा व्हिडिओ तर आहे, मात्र अनफॉर्च्युनेटली एक माशाचा व्हिडिओ काढताना मला काढता आला नाही, कारण की पाऊस असल्यामुळे मी लांब होतो. त्या कारणामुळे अनफॉर्च्युनेटली हा शेवटच्या माशाचा व्हिडिओ घेता आला नाही. मित्रांनो आजच्या ह्या बाईटवरती झालेली शिकार चांगली शिकार झाले. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां कमेंटही करा. मित्रांनो तुमचं एक लाईक व एक सबस्क्रिप्शन माझं मोटिवेशन वाढवतं व मला पुढचे व्हिडिओ बनवायला आणि परत माझं प्रोत्साहन वाढेल. धन्यवाद.